कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। गेल्या 2 दिवसापासून रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असून नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे। जिल्ह्यातील सर्वच नद्या दुथड्यावरून वाहू लागल्यात। गेल्या 24 तासापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाले। प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला असून आज जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय। चिपळूण, खेड, दापोलीमध्ये मुसळधार पाऊस सुरू असून हवामान विभागाने कोकणामध्ये आणि इतर ठिकाणी 18 ऑगस्ट 2025 पर्यंत अतिवृष्टीचा इशारा जारी केलाय। चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस सुरू असून चिपळूण शहर आणि परिसरात रात्रभर मुसळधार पाऊस कोसळत असल्याने नागरिकांमध्ये काही प्रमाणात चिंता निर्माण झाली होती। मात्र सध्या पाणी पातळी नियंत्रणात असून प्रशासनाने नागरिकांना काळजी न करण्याचे आवाहन केलं। दरम्यान शहरातील काही ठिकाणी पावसाचे पाणी रस्त्यावरती साचलेले आहे। सध्या वशिष्ठी नदीची पाणी पातळी 4.52 मीटरवर असून पाणी पातळी कमी होत आहे। इशारा पातळी 5 मीटरवर आहे। कोळकेवाडी धरणाची पाणी पातळी 133.85 मीटरवर असून एक मशीन भरती संपल्यानंतर सकाळी 7:45 वाजता सुरू करण्यात आली। सध्या ओटी सुरू आहे। कोळकेवाडी धरणातील पाणी कमी करणे आवश्यक असल्याने एक मशीन सध्या सुरू आहे। दरम्यान नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता केवळ अधिकृत माहितीकडे लक्ष द्यावे असं आवाहन चिपळूण प्रशासनाने केलं। रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या 24 तासामध्ये सरासरी 83.33 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे। यामध्ये खेड तालुक्यात सर्वाधिक पाऊस 178.71 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर चिपळूण आणि दापोलीमध्ये 125 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर मंडणगडमध्ये 116 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे। उत्तर रत्नागिरीमध्ये पावसाचा जोर अजूनही कायम आहे। तर दुसरीकडे खेडमधील जगबुडी नदीने धोक्याची पातळी 7 मीटर ओलांडली असून सध्या तिची पाणी पातळी 7.20 मीटरवर पोहोचली आहे। त्यामुळे खेड शहरातील मच्छी मार्केट परिसरात पाणी शिरलंय। जगबुडी नदीकाठच्या रहिवाशांना आणि बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या। मुसळधार पावसाचा फटका वाहतुकीला देखील बसलेला असून नारिंगी नदीला आलेल्या पुरामुळे खेड दापोली रस्त्यावर पाणी साचलेले असून या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे थांबली आहे। प्रवाशांच्या सोयीसाठी वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली। संगमेश्वर तालुक्यातील मागजन बाजारपेठेत गड नदीच्या पुराचं पाणी दुसऱ्यांदा शिरलंय, त्यामुळे व्यापाऱ्यांची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे। दरवर्षी अशा परिस्थितीचा सामना करावा लागत असल्यामुळे प्रशासनाने यावर कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी सध्या तिथल्या स्थानिक व्यापाऱ्यांनी केली। तर दुसरीकडे दापोलीमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू असून कादिवलीमधील दादर पुलावरून पाणी वाहत आहे। दापोली तालुक्यातील असोण गावातील अंतर्गत रस्ता पाण्यामुळे वाहून गेलाय। मुसळधार पावसाचा फटका सध्या खेड, दापोली आणि चिपळूणला बसलेला आहे। कोकणातील पावसासंदर्भातील प्रत्येक अपडेट आपण कोकण कट्टा न्यूज वरती पाहत रहा। निसार शेख सह सलीम रखांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, चिपळूण।